नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या कुर्णीपेठ श्री कृष्णामूर्ती मंडळाची श्रीची महापूजा उत्साहात संपन्न. कारवारच्या कुर्णीपेठ श्री कृष्ण उत्सव समितीच्या बालगोपाळान प्रतिवर्षाप्रमाणे दसऱ्याक श्रीकृष्णाची मूर्ती पुजवून तेजे शनिवार 7 डिसेंबराक महापूजेचे आयोजन करून त्या निमित्तान स्थानिकांसाठी विविध कलेची स्पर्धा आयोजन केली. बैलासाठी रांगोळी, चित्रकला, लहान पोराक स्लो सायकल, मडकी फोडचे, व्हॉलीबॉल, लिंबू चमच, मेणबत्ती डान्स, संगीत खुर्चेचो खेळ अशी विविध तरेची स्पर्धा आयोजन करून भक्तांक मनोरंजनाची मेजवानी दिली. तसेच भजन आणि दांडिया नृत्याचे आयोजन केले. अन्नसंतर्पणानंतर स्पर्धेत भाग घेतलेल्या विजेत्याक बक्षीस वितरण केले. सांजेर आरतीनंतर श्रीची मूर्ती दान केलेल्या यजमानाक आयोजकातर्फे सन्मान केलो. तीर्थप्रसाद वितरण करून कार्यक्रमाची सांगता झाली. आयतवार 8 तारखेक दनपारा श्रीच्या विसर्जन मिरवणुकीत शेकड्यांशी भक्तांनी भाग घेऊन डीजे वाद्याच्या तालार वाजत नाचत गाजत श्रीकृष्ण भक्तान मोठ्या जल्लोषात श्री कृष्णामूर्तीची विसर्जन मिरवणूक पार पाडली. या कार्यक्रमाक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्य केलेल्या सगळ्या भक्तांक आणि सुरक्षतेच्या दृष्टीने सहकार्य केलेल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी आयोजकांक आभार मानले असे स्थानिक पंच नरेश हस्तुडकर यांनी प्रसार माध्यमाक माहिती दिला. कारवारच्या हळगा व्यवसाय सेवा सहकारी संघाची नूतन पदाधिकारी निवडणुकीत अध्यक्ष अरुण तळेकर तर उपाध्यक्ष दत्ताराम गुंगी. कारवार तालुक्याच्या हळगा, उळगा, हळगेजू, गोपशिट्टा या व्याप्तीच्या रैता खातीर व्यवसाय सेवा सहकारी संघ हळगा या सोसायटीचे पुढल्या 5 वर्षाच्या कालावधीसाठी व्यवसाय सेवा सहकारी संघाची निवडणूक प्रक्रिया सोमवार 9 डिसेंबराक सरकारी निवडणूक अधिकाऱ्याच्या उपस्थितीत शांतियुतपणान पार पाडली. या निवडणुकीत सगळे 9 जाग्यासाठी निवडणूक झाली असून निवडणुकीच्या रिंगणात गिरीश कृष्णा कोठारकर, रमेश रामचंद्र गावकर, घनश्याम गुंगी, कृष्णा राव, राजश्री हळगेकर, कृष्णानंद शेठ, अरुण दामोदर तळेकर, सुधा नायक, दत्ताराम गुंगी हे मी आशिले. निवडणुकीत 9 सदस्यांपैकी 1 सदस्य गैरहजर आशिल्ल्यान 4-4 असो निकाल लागलो. एक मत सोसायटीतर्फे गेल्ल्यान अखेर 5-4 असो निकाल लागून 5 पैकी या निवडणुकीत अरुण दामोदर तळेकर हेमगेली अध्यक्षपदार नेमणूक झाली. उपाध्यक्षपदार दत्ताराम गुंगी, सदस्य रमेश रामचंद्र गावकर, राजश्री हळगेकर, कृष्णा राव या 5 जणांच्या विभागात अध्यक्ष, उपाध्यक्षाक आणि दुसऱ्या सगळे सदस्याक तेमगेल्या हितचिंतकान या व्यवसाय सेवा सहकारी संघाचे येवचे 5 वर्षात भरीव अशी अभिवृद्धी करची अशी शुभेच्छा व्यक्त केला. कारवारच्या केरवडी श्री सिद्धपुरुष देवालय जीर्णोद्धार उत्सव संपन्न. कारवारच्या केरवडी ग्रामाची ग्रामदेवी श्री दुर्गादेवील्या परिवार देवापैकी श्री सिद्धपुरुष देवालय जीर्णोद्धार कार्यक्रम डिसेंबर 7 आणि 8 तारखेक मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावान झालो. या 2 दिवसाच्या विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर आयतवार 8 तारखेक अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम झालो.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.